ही सविस्तर बातमी येणाऱ्या बुलेटिनमध्ये आपण बघणार आहोत, पण पुन्हा एकदा बघणार आहोत राज्यातल्या इतरही बातम्यांचा आढावा. आणि त्यातली आता बातमी आहे नगरमधली. इथे देखील पावसानं दडी मारली. अहमदनगर जिल्ह्यात दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. पावसाअभावी खरीप पिकं करपून गेली आहेत आणि शेतकऱ्यांना पीक विम्यातून आता नुकसान भरपाई मिळणार आहे. मावळ तालुक्यात पावसानं पुन्हा पाठ फिरवली. गेल्या 24 तासात केवळ 3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. गेल्या महिन्यात समाधानकारक पाऊस झाला होता आणि धरणांनी 100 गाठली, त्यामुळे आता पाण्याचा प्रश्न सुटलाय, पण सध्या तरी पावसानं पाठ फिरवली आहे. वाशिम जिल्ह्यातली बातमी. नुकसानग्रस्त शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. जुलै महिन्यात झालेल्या नुकसानीची तातडीनं भरपाई द्या अशी मागणी शेतकऱ्यांनी सरकारकडे केली आहे. सोलापूरकरांना ऐन पावसाळ्यात दुष्काळाच्या झळा सहन कराव्या लागतात. अनेक बंधारे पावसाअभावी कोरडे पडलेत. ऑगस्ट महिना उलटला तरी पावसाची प्रतीक्षा कायम आहे, त्यामुळे जिल्ह्यावर दुष्काळाचं संकट निर्माण झालंय. आता जवळ सिंधुदुर्गात दोडामार्ग तालुक्यातल्या कुंभवडे गावामध्ये जंगली हत्तींनी धुमाकूळ घातल्या. नारळ आणि केळीच्या बागांचं त्यांनी प्रचंड नुकसान केलं, त्यामुळे हत्तींचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकरी करतायत. विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात 5 ते 7 सप्टेंबर दरम्यान पावसाची शक्यता आहे. 15 सप्टेंबर नंतर पश्चिम राजस्थानमधून परतीचा पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. राज्यात पावसाचा मोठा खंड पडला, त्यामुळे परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होतीये. पिकं कोमेजली आहेत आणि येत्या आठवड्यात सर्वदूर पावसाची प्रतीक्षा आहे. अरबी समुद्र किंवा बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं तर पावसाची शक्यता वाढण्याचा अंदाज वर्तवला जातोय. भुसाळमधली बातमी आहे. वाघूर धरणामध्ये 57% जलसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 15.4% इतका पाणीसाठा कमी आहे. पुढच्या काळात यंदा पाऊस असाच कमी झाला तर 800 हेक्टरवरचं सिंचन क्षेत्र आणि भुसावळ तालुक्यातील वराडसीन, गोजरी आणि गोभी या गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. बातमी जळगावातली. जिल्ह्यातल्या अनेक भागात पावसानं पाठ फिरवल्यामुळे पिकं करपतायत. शासनानं तात्काळ दुष्काळ जाहीर करण्याची मागणी शेतकरी करतायत. अनेक ठिकाणी कुठे दुबार तर कुठे तिबार पेरणी करावी लागलीय. शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. इतरही बातम्या आपण बघतोय. पालेभाज्या स्वस्त झाल्यामुळे आता पालेभाजी खरेदीला प्राधान्य दिलं जात आहे आणि त्यामुळे दिलासा जरी मिळालेला असला तरी शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघत नाहीये. कोथिंबीरीसह शेपू, पालक आणि मेथीचे दर प्रचंड घसरलेत. 2 महिन्यांपूर्वी बाजार समितीत कोथिंबीरीची मोठी जोडी 50 रुपयांपर्यंत मिळत होती, आता हेच दर 6 ते 8 रुपयांवर आलेत. बातमी. मालेगाव मनमाडसह ग्रामीण भागात लंपी आजारानं पुन्हा डोकं वर काढलंय. नाशिक जिल्ह्यातल्या 12 तालुक्यात लंपीचा प्रादुर्भाव वाढलाय. आतापर्यंत 526 जनावरं लंपीच्या विळख्यात अडकली आहेत. 30 जनावरांचा मृत्यू झालाय. लंपीचा प्रादुर्भाव वाढत असल्यामुळे पशुधन पालकांची चिंता वाढली आहे. एकूणच राज्यात दिवसेंदिवस लंपीचा प्रादुर्भाव परत वाढताना दिसतोय. मावळ तालुक्यातील पशुसंवर्धन विभागाकडून इथे खबरदारी घेतली जाते. प्रशासन अलर्ट मोडवर आहे आणि आतापर्यंत मावळ तालुक्यातील 76% जनावरांचं लसीकरण पूर्ण झालंय. पुण्याच्या राजगुरुनगर शहरात सांडपाणी रस्त्यावर येत असल्यानं नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना सांडपाण्यातून मार्ग काढावा लागतोय. साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव त्यामुळे वाढलाय. नगर परिषदेचं दुर्लक्ष होत असल्यामुळे नागरिक संतापलेत. नागपूर जिल्ह्यात लंपी रोगाची दुसरी लाट आली आहे. शेतकरी त्यामुळे त्यांना भीती वाटते कारण प्रशासनानं जनावरांच्या बाजारपेठा बंद केल्यात. लंपीच्या दुसऱ्या लाटेत आतापर्यंत 55 जनावरांचा मृत्यू झालाय. 259 जनावरांना लंपीची लागण झाली आहे. जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा तालुक्यात लंपी आजारानं डोकं वर काढलंय. गेल्या महिनाभरात 186 जनावरांना लंपीची लागण झाली आहे. 12 जनावरं यात दगावली आहेत. पाचोरा बाजार समितीनं गुरुवारी भरणारा गुरांचा बाजारही रद्द केलाय. पशुधन पालकांना शासनाकडून थेट बँक खात्यांमध्ये गायींसाठी 20,000 आणि बैलांसाठी 25,000 तर वासरासाठी 16,000 नुकसान भरपाई देण्यात आली. बघ्यात काही इतर महत्वाच्या राजकीय बातम्या. काँग्रेस नेते राहुल गांधी आज कर्नाटक दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान ते म्हैसूरमध्ये गृहलक्ष्मी योजनेचं उद्घाटन करतायत. या अंतर्गत घरातील महिला प्रमुखाला दरमहा 2,000 रुपये मिळणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शिवसेना नेते, उपनेते आणि सचिवांची तातडीची बैठक आज बोलावली आहे आणि 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबरला ही महायुतीची बैठक पार पडेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पदाधिकाऱ्यांना जबाबदाऱ्या देण्याचं ठरवलंय. मतदारसंघातील प्रश्नांवरही यावेळी चर्चा होईल. मुंबई महापालिकेचे उपेंद्र सावंत यांच्यासह 33 माजी नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झालाय. शिंदेंनी यावेळी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. पुढच्या 2-2.5 वर्षात संपूर्ण मुंबई खड्डेमुक्त होईल असाही विश्वास शिंदेंनी व्यक्त केला. प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी दिवा पाटील यांच्या घरी भेट दिली. धर्मजातीच्या लढाईमध्ये हक्काची लढाई मागे राहते. संघर्ष ही लहान गोष्ट नाही, त्यामुळे दिवा पाटील यांचा संघर्ष निश्चितच पुढे नेणार असल्याचं बच्चू कडू म्हणाले.
प्रकाश आंबेडकर कोरेगाव भीमा चौकशी आयोगासमोर आज हजर राहतात, त्यानंतर ते पत्रकार परिषद घेतील अशी शक्यता आहे. राज्यात मराठवाड्यासह बऱ्याच भागात पावसानं पाठ फिरवल्यानं शेतकऱ्यांवर दुष्काळ सदृश परिस्थिती उद्भवली आणि सरकार कार्यक्रम घेण्यात व्यस्त आहे. विरोधकांनी सरकारवर अशा शब्दात हल्लाबोल चढवलाय. सरकारकडून पाटलांचे आरोप फेटाळून लावत जोरदार प्रत्युत्तर दिले भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी. आज देशभरात रक्षाबंधनाचा सण साजरा होतोय. पंतप्रधान मोदींनी आज रक्षाबंधन साजरे केले. मोदींनी दिल्लीतील एका शाळेत जाऊन तिथल्या लहान मुलींकडून राखी बांधून घेतली. त्या लहान मुलींना मोदींनीही राखी बांधून रक्षाबंधन सण आज साजरा केला. राज्यात विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी पोलिसांसोबत रक्षाबंधन साजरं केलं. त्याचबरोबर दामिनी पथकातील महिला पोलिसांनी अंबादास दानवेंना राखी बांधली. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी रक्षाबंधन साजरं केलं. थोरात यांनी आपली बहीण माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे यांच्या निवासस्थानी जाऊन रक्षाबंधनाचा सण साजरा केला. जळगावच्या पाचोरामध्ये उबाठा गटाच्या वतीनं सामूहिक रक्षाबंधन साजरं करण्यात आलं. पाचोऱ्यातील नागरिकांनी सामूहिक रक्षाबंधन कार्यक्रमात सहभाग घेतला. ठाकरे गटाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी यांनी नागरिकांसाठी या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. शिवसेनेचे प्रतोद भरत गोगावले यांच्या घरी जिल्ह्यातील विविध भागातील महिलांनी रक्षाबंधन साजरा केले. 2500 महिलांनी गोगावले यांना राखा बांधल्यात. गोगावल्यांनी महिला भगिनींना भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान केला. बातमी गोंदियातली महिला उत्थान समितीच्या महिलांनी वाहतूक पोलिसांना राखी बांधत हा सण साजरा केला. सगळ्याच महिलांनी महिलांचं आपण नेहमीच रक्षण करू असं वचन यावेळी वाहतूक पोलिसांनी दिलं. कोळीबंधांचा पारंपरिक नारळी पौर्णिमा सण रत्नागिरी जिल्ह्यातल्या पाचपंढरी इथं उत्साहात पार पडला. गावातून शोभायात्रा काढत समुद्राला पारंपरिक पद्धतीनं नारळ अर्पण करण्यात आला. धुळ्यात बंजारा समाजाचा तीज उत्सव उत्साहात साजरा झाला. तांडा कुंडाणे परिसरात बंजारा समाजाच्या महिलांनी एकत्र येत पारंपरिक लोकगीत म्हणत हा उत्सव साजरा केला. यावेळी महिलांनी डोक्यावर गणगौर घेत भावपूर्णतेचं विसर्जन केलं. तर नागपुरात महिला मंडळाच्या वतीनं पर्यावरणपूरक राखी तयार करण्यात आली. 7 फूट व्यास आणि 22 फूट घेर असलेली राखी झाडाला बांधण्यात आली. वृक्ष वाचवा वृक्ष जगवा असा संदेश यातून देण्यात आला. इतरही बातम्या आपण बघतोय. लातूर विभागीय परीक्षा मंडळ नवीन वर्षात विशेष मोहीम हाती घेणारे. मार्च ऑगस्टमध्ये घेण्यात आलेल्या 10वी 12वीच्या परीक्षेत जे विद्यार्थी नापास झाले त्यांच्या घरी जाऊन परीक्षेचा फॉर्म भरला जाईल. ऑक्टोबर 2018 पासून सुरू झालेल्या कोस्टल रोडचं सध्याच्या अवस्थेमधलं काम आहे 78% पूर्ण झालंय. पिलरची म्हणजे खांबांची कामं वाढल्यामुळे प्रकल्पाचं काम मे 2024 पर्यंत पूर्ण होईल अशी शक्यता आहे. नियोजित वेळेपेक्षा आणखी 6 महिने मुंबईकरांना कोस्टल रोडची प्रतीक्षा करावी लागेल. काम रखडल्यामुळे प्रकल्प खर्चात सुमारे 725 कोटींची वाढ झाली आहे. मुंबईतल्या वाहतूक कोंडीवरच्या उपाययोजनेसाठी प्रगत तंत्रज्ञानाच्या आधारे दुहेरी बोगदा या नवीन संकल्पनेचा वापर केला जाणार आहे. मुंबई महापालिकेनं याचे सर्व्हे करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातल्या वॉर रूममध्ये राज्यातल्या 10 महत्वाचे जे प्रकल्प आहेत त्यांचा आढावा नुकताच घेण्यात आला. वाहतूक कोंडी होणाऱ्या ठिकाणी ग्रेड सेपरेटर टाकून वाहतूक कोंडीतून नागरिकांची मुक्तता करण्याचं मुंबई महापालिकेला निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. एसटी महामंडळातील कर्मचारी आणि अधिकारी यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे गेली अनेक वर्ष महागाई भत्ता दिला जातो. 2 महिने होऊनही अजूनही राज्य सरकारनं कोणताही निर्णय घेतलेला नाही, त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांना सुधारित महागाई भत्त्याची प्रतीक्षा आहे. बीडमधील सोलापूर धुळे महामार्गावर वाहतूक पोलीस आणि ट्रक चालकात वाद झाला. पोलिसांवर वसुलीचे गंभीर आरोप करत ट्रक चालकानं महामार्गावरच ठिय्या आंदोलन केलं. सक्तीच्या लोडशेडिंग विरोधात जळगावच्या वेल्हाळा शिवारातील शेतकरी आक्रमक झालेत आणि शेतकऱ्यांनी महावितरण कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलंय. हे लोडशेडिंग बंद झालं नाही तर आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा शेतकरी देत आहेत. अकोल्यातल्या बाळापूर पंचायत समितीवर विद्यार्थ्यांनी मोर्चा काढला. प्राथमिक शाळेत शिक्षक नसल्यानं विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. 8 वर्गांसाठी केवळ 2 शिक्षक असल्यामुळे विद्यार्थी संतापलेत. बुलडाण्याच्या मलकापूर रोडवर भलामोठं अजगर आढळलं. 8 फुटाच्या अजगराला पकडण्यात सर्पमित्रांना यश आलंय. तुमसर ते गोंदिया दरम्यान हावडा एक्सप्रेसवर अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केली आहे. ज्यात एक्सप्रेसमधील एसी कोचच्या काचा फुटल्यात रेल्वे पोलिसांनी घटनेचा तपास सुरू केलाय. अमरावतीच्या धारणिक शहरामध्ये क्राईम ब्रँच अधिकारी असल्याचं सांगत 6 जणांनी नागरिकांची लूट केली आहे आणि धारणी पोलिसांच्या बाब ही लक्षात आल्यानंतर धारणी पोलिसांनी कडक कारवाई केली आहे आणि या 6 आरोपींना अटक केली आहे. एक ब्रेक घेऊन आपण परत भेटणार आहोत. पहा फक्त न्यूज 18 रूपमध्ये.
आणि ब्रेकनंतर इतरही बातम्या बघणार आहोत. त्यातली सुरुवातीची आता बातमी आहे दिल्लीबद्दलची. आणि बातमी अशी आहे की शिकागो विद्यापीठानं दिलेल्या अहवालानुसार दिल्ली हे जगातील सर्वाधिक प्रदूषित शहर आहे आणि त्या दिल्लीवासियांचं आयुर्मान हे 11 वर्षांनी घटण्याची भीती निर्माण झाली आहे. आसामच्या 21 जिल्ह्यांना पुराचा फटका बसलाय. ब्रह्मपुत्रा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. अनेक घरं आणि रस्ते पाण्याखाली गेलेत. शेतीचंही प्रचंड नुकसान झालंय. काश्मीरमध्ये ग्रामस्थांनी जवानांना राखी बांधत रक्षाबंधन साजरं केलं. प्राणाची बाजी लावून देशाचं रक्षण करणाऱ्या जवानांप्रती नागरिकांनी कृतज्ञता व्यक्त केली. तर छत्तीसगडमध्ये राखी पौर्णिमेचा सण उत्साहात साजरा झाला. छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यातल्या महिलांनी सीआरपीएफच्या जवानांना राखी बांधून सण साजरा केला. राखी पौर्णिमेचा उत्साह लहान मुलांमध्ये देखील आहे. आणि जम्मू काश्मीरच्या सांबा सेक्टरमधली दृश्य शाळेतल्या विद्यार्थ्यांनी बीएसएफच्या जवानांसोबत रक्षाबंधन साजरं केलं. आणि या सगळ्या बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. जाताना तापमानावर एक नजर.